सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशेच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला मिरची फ्राय करायची आहे। मिरची फ्राय म्हणजे मिरची पहिले आपल्याला भरून घ्यायची आणि तेलामध्ये फ्राय करायची। त्यासाठी आपण ह्या 100 ग्राम मिरच्या घेतल्यात। ह्या मोठ्या आकाराच्या मिरच्या असतात। ह्या स्वच्छ धुवून आपण ह्या चिरून घेतल्या आणि जास्त जर लांब असेल मिरची तर अशी 2 तुकडे करून घ्यायची आणि ह्याच्या बिया काढायची गरज नाही आपल्याला, कारण ह्या कमी तिखट मिरच्या असतात। म्हणजे तिखट साधारण असतात, जास्त एवढे तिखट नसतात। 3-4 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात बारीक ठेचून। अर्धा चमचा मोहरी लागणार आहे। तेल घेतले आपण फोडणी देण्यासाठी आणि हे शेंगदाण्याचं कूट घेतले, भाजलेले शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी घेतले, थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीनुसार, 1 चमचाभर मिरची पावडर घेतली आणि हळद। आता ह्या मिरच्या असतात ना, त्या चवीला खूप छान असतात। फ्राय करून आपल्याला मस्त लागतात एकदम। मसाला भरा किंवा दही मिरची करा, मिरच्या अनेक प्रकारे केलेल्या जातात, तर त्यातलाच हा एक प्रकार मी तुम्हाला दाखवते। आता ह्या भरायच्या कशा ते आपण बघूया। आता हा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे तयार। ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मीठ चवीनुसार, मिरची पावडर आणि हळद। ह्याच्यामध्ये आणखी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गरम मसाला पावडर, धना पावडर टाकू शकतो आपण, असं काही नाही, आपल्या आवडीनुसार। आणि ह्याच्यामध्ये लसूणसुद्धा आपण थोडीशी चेचून टाकू शकतो, खूप छान लागते ही मिरची। ही स्टफिंग आपल्याला सगळी मिरचीमध्ये भरून घ्यायची एक एक करून। ही मिरची तिखट कमी असते आणि ही अशी केलेली मिरची वरण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते। आपल्याला स्टफिंग सगळी भरून घ्यायची आहे, ही आतपर्यंत अशी गेली पाहिजे मस्तपैकी। हे बघा, आता ह्याचं बी आपण काढलं नाही, कारण ह्याची बी काढायची गरजच नाही, कारण खूप कमी तिखट असतात ह्या मिरच्या। एक पोपटी कलरच्या ह्या अशा असतात आणि दुसऱ्या डार्क हिरव्या असतात, त्या पण असेच असतात चवीला, जास्त तिखट नसतात ह्या। असा मसाला दाबून दाबून आपण भरून घ्यायचा आहे। अशा प्रकारे मी ह्या सगळ्या मिरच्या भरून घेते आता। मिरच्या भरून घेतल्यात आपण सगळ्या। आता गॅस आपण पेटवून घेऊया। कढई तापली की तेल टाकायचं। कढई तापली, आता थोडंसं तेल टाकायचं आपल्याला। मोहरी टाकायची, अर्धा चमचा मोहरी टाकायची। मोहरी थोडी तडतडली की आपण लसूण टाकूया। मोहरी तडतडले, आता आपल्याला लसूण टाकायचे आणि आपण मिरच्या ह्या भरल्यानंतर आपली एवढा मसाला राहिला त्याचा, तो आपण वरून टाकायचा। लसणीनं काय होतं, मिरचीला मस्तपैकी अशी चव लागते। हे आपण फोडणीत पण टाकू शकतो आणि बारीक केली तर आपली मसाल्यामध्ये पण आपण भरू शकतो। आता ह्या मिरच्या आपल्याला टाकून घ्यायचे। गॅस मी मोठाच ठेवला आहे आणि असं हलवून घ्यायचे। आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आणि झाकण ठेवायचे 1-2 मिनिटासाठी। 2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया। गॅस आपण एकदम स्लो लावला आहे, बारीक एकदम लावला आहे। आता हे हलवून घ्यायचं आपल्याला चांगलं, मस्त असा सुगंध येतो मिरचीचा। आता ही स्टफिंग थोडीशी राहिली आहे ना, ती आता काय करायचे, मिरची आपण हलवून घेतल्यानंतर ही वरून थोडी टाकायची आणि परत आपल्याला 1-2 ते 3 मिनिटासाठी स्लो गॅसवर झाकण ठेवायचे। 2-1 मिनिटं झालेली आहेत,
आपण झाकण काढूया. परत आपल्याला हलवून घ्यायचं चांगलं. मस्त स्टफिंग सगळ्या मिरच्यांना आतून बाहेरून मस्तपैकी लागते. आणि मिरचीचा कलर थोडासा असा बदली झाला की मिरची तयार झाली समजायचं. अजून आपल्या सगळ्या मिरच्या तयार नाही झाल्या. आपण 2 ते 3 मिनटं असं थोडासा गॅस वाढवून आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तर मस्तपैकी मिरचीने सगळ्या मिरच्याने असा रंग बदली झाला आहे. आता मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. गॅस करूया बंद आणि मिरची काढून घेऊया. अशा पूर्ण तयार झालेत. आपण काढून घेऊया. आपली भरली मिरची फ्राय तयार झाली. किती कमी साहित्य लागतं बघा आणि चवीला एवढी उत्कृष्ट लागते ना. मस्त वरण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर अतिशय छान लागते. आणि ही मिरची आपण अशी भाजीला काय नसलं तर पटकन आपण करू शकतो. शेंगदाण्याचं कूट तर आपल्या घरात असतंच आणि मिरची तर असतेच, तर आपण करू शकतो पटकन. आणि ही मिरची अशी करून ठेवली ना तर फ्रीजमध्ये 4-5 दिवस अगदी आरामशीर राहते. पाहिजे तेव्हा बनवून ठेवायची. पाहिजे तेव्हा थोडंसं कढईमध्ये तेल टाकून गरम करायची आणि जेवणाबरोबर खायला घ्यायची. अतिशय मस्त लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशा झाल्या ते मला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.